चिकन तंदुरी। आणि त्याच्यासाठी मी होल चिकन कट करून घेतलेलं आहे। लाल मिरची पावडर, हळद, हे ब्लॅक पेपर आहे, काळी मिरी, मी धणे जिरे पावडर घेतलेली आहे, त्याचा मसाला मी घरीच बनवते। चाट मसाला आहे, तेल घेतलंय 1 चमचा, 2 चमचे मी मोठे दही घेतलंय। ही कसुरी मेथी आहे, ही इझिली अवेलेबल असते शॉप मध्ये आता आणि ती खूप हेल्दी असते। सॉल्ट आहे टेस्ट साठी, आणि मी हे लसूण आणि 2 लसूण आणि आलं कट करून घेतलंय बारीक बारीक, ते आपण ते वरून लावणार आहोत, आणि जिंजर गार्लिक पेस्ट। तर आता आपण आपली रेसिपी सुरू करूया। आपण ही जरा एक मोठी प्लेट घेऊया, त्याच्यात मी हा तंदुरीसाठी मी हे कट करून घेतलेलं आहे होल चिकन। आपण आता हे मी त्याला असे कट करून घेतलेले आहेत, त्याला असे कट करून घ्या, म्हणजे ती खाताना इझी जाते आणि आपलं सगळं मॅरिनेट मिक्सचर आहे ते याच्यामध्ये घुसतं चांगलं। सगळीकडे असे त्याचे चांगले काप करून घ्या, ते मी ऑलरेडी करून घेतलेले आहे। आणि आता आपण याला आधी मीठ चोळून घेणार आहोत। मीठ पूर्ण त्या चिकनच्या आतपर्यंत गेलं पाहिजे। आपण नंतर थोडं बॅटरला पण लावणार आहोत। तर मी हे मीठ त्याला चांगलं चोळून घेते, ते छान आतपर्यंत गेलं पाहिजे असं, म्हणजे आपली तंदुरी अळणी लागत नाही। म्हणून आपण याला इथे चिरा पाडायचे। आता आपलं मीठ सगळीकडे लागलेलं आहे, आपण आता त्याला हळद आणि मसाला असंच लावून घेऊया। मी थोडा घेते आधी, नंतर आपण त्याच्या बॅटर मध्ये पण टाकणार आहोत। ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, काश्मीरी रेड चिली पावडरने हाताची आग होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही सर्वत्र लावून घेऊ शकता। चांगला आतपर्यंत मसाला त्याला चोळून आपण हे साईडला ठेवणार आहोत। आता मी याला सगळीकडे मसाला चोळून घेतलाय। आपण आता ही प्लेट साईडला ठेवून आपलं आपण बॅटर तयार करून घेऊया मिक्सचर चांगलं। आता आपण याच्यामध्ये आधी मी ही जिंजर गार्लिक पेस्ट टाकते, हे मी क्रश करून घेतलेले जिंजर आणि गार्लिक आहे, ते खाताना मध्ये दाताखाली आलं की ते खूप छान लागतं। कसुरी मेथी आहे 1.5 चमचा, ही धणे जिरे पावडर आहे 1 चमचा, आणि हे लाल तिखट टाकून घेऊया। आणि आता याच्यात दही टाकूया। आपण आता हे ढवळून घेऊया, आणि ह्याच्यात मी आता हे ब्लॅक पेपर आहे म्हणजे काळी मिरी, ती टाकून घेते अशी क्रश करून। आता हे इझिली अवेलेबल असतं मार्केटमध्ये। आणि हे 2 चमचे मी तेल घेतलंय, हे याच्यामध्ये आपण टाकायचं आहे। ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, कारण आपण आधी मीठ आपल्या
तंदुरीला चोळलेलं होतं चिकनला आणि हे चांगलं ढवळून घ्या. मी हा चाट मसालाही घेतलेला आहे, पण तो कसा वापरायचा ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आपलं बॅटर पूर्ण रेडी झालंय. आपण आता हे आपल्या तंदुरीला लावून घेऊया. हे मी आधी हाताने लावून नंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. जिंजर गार्लिक जे क्रश करून घेतले होते ते मस्त हाताला लागतायत आणि ते खातानाही खूप सुंदर लागणार आहेत. हे असं चोळून आणि आपण आता ही 2 तास तरी ठेवणार आहोत फ्रीज मध्ये पॅक करून, कारण त्याला मसाला पूर्ण आतपर्यंत जाऊन मुरायला थोडा वेळ लागतो. ते तुम्ही लगेच फ्राय केलात तर टेस्ट चांगली येणार नाही. बघा असं राहतं, त्याच्यामुळे पूर्ण मसाला त्याला असं आतपर्यंत लावून घ्या. आपण आता ही फ्रीज मध्ये 2 तास तरी ठेवून देऊया. आपलं पूर्ण मॅरिनेशन छान लागलेलं आहे चिकनला. आपण आता ही चिकन तंदुरी पॅन मध्ये करणार आहोत, कारण ओव्हन सगळ्यांकडेच असतं असं नाही. तर आपण आता हा पॅन गरम करून त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 4 ते 5 चमचे मी तेल टाकलंय. तेल चांगलं गरम होऊ दे. आपलं तेल गरम झालंय. आपण आता आपली तंदुरी याच्यात सोडूया. कसुरी मेथी वापरल्यामुळे आपल्या तंदुरीला ती छान दिसते लागलेली. आपण आता याच्यामध्ये हे सोडून घेऊया. हे 2 ब्रेस्टचे फिलेट सुद्धा घेतलेले आहेत. कोणी लहान मुलं असतील त्यांना खाण्यासाठी मग ते इझी जातं घरात. आता ही चांगली फ्राय होऊ दे. आता आपण चेक करून घेऊया कितपत शिजले. हे बघा, वाव, आपण तंदुरीमध्ये कलर ॲड केलेला नव्हता. तंदुरीला स्वतःहून छान कलर आलेला आहे आणि थोडं कडक लागते हे, पण ती आतमधून चांगली शिजवायची आहे स्लो फ्लेमवर. तंदुरी तयार होत आले, पण आपण आधी ते चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. जी थोडी करप आलेली आहे, खूप चांगली लागते. त्याचं साईन आहे की आपलं चिकन छान शिजत आलंय. हे बघा, आपली आता तंदुरी चांगली शिजत आलेली आहे.
ती गॅस स्लो ठेवून पूर्णपणे शिजवून घ्या. आपली आता ही चिकन तंदुरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशी खायची असेल तर तुम्ही अशी खाऊ शकता, पण मी हा चॅट मसाला घेतलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते कसा वापरायचा आहे. आता आपली ही चिकन तंदुरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशी खायची असेल तर तुम्ही अशीही खाऊ शकता, पण जर तुमच्याकडे ग्रिल असेल तर त्याच्यावर तुम्ही हा जो मी चॅट मसाला घेतलेला आहे तो आपण लावून ती अधिक चांगली करूया. हे ग्रिल आता गरम करत ठेवलंय, तर ते गरम झालेलं आहे. मी आता ही त्याच्यावर ठेवते तंदुरी आणि त्याच्यावर आपण हा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे. असं खूप छान लागतं असं खायला. तुम्हाला जर त्याच्यावर लिंबू पिळायचा असेल तर तुम्ही लिंबू पिळून घ्या, पण मी दही वापरले त्याच्यामुळे मी लिंबू नाही वापरत आहे. आपण आता सगळीकडे स्प्रिंकल करून घेतलंय आणि हे बंद करूया. त्याचं पाणी येतं खाली, ज्यूस येतो त्याचा खाली, म्हणून खाली प्लेट ठेवले मी. आवाज येतोय त्याचा, म्हणजे ती वरूनही चांगली शिजते आणि त्याचा चॅट मसाला पूर्ण खाली मुरणार आहे. त्याच्यातलं ऑइल सुद्धा खाली येतंय, म्हणजे ती पूर्ण ड्राय होणार आहे तंदुरी. आपण चेक करून घेऊया. आता हे टर्न करून घेऊया आणि आपण त्याच्यावर अजून चॅट मसाला लावायचा आहे. आणि परत झाकण बंद करूया. आपली ही एक तयार झालं. हे एक चिकन, एक तंदुरी आपली ही तयार आहे. मी त्या प्लेटमध्ये काढून घेते आणि आपण आता दुसरी ठेवणार आहोत. त्यालाही सेम प्रोसिजर आहे. त्यालाही आपण चॅट मसाला लावून घेऊया. तुमच्याकडे जर ग्रिल नसेल तर तुम्ही हे तुमच्या पॅनमध्ये तव्यावर सुद्धा करू शकता. वरून झाकण ठेवायचं नाहीये, पण फिश फ्राय सारखं फ्राय करून घ्यायचंय. टर्न करून घेऊया. वाव, आपली ही पण तंदुरी आता तयार आहे. आपण ती साईडला काढूया आणि आपले हे जे दोन फिलेट्स घेतलेले आहेत मी दोन्ही इथे ठेवून घेते. त्याच्यावर थोडा चॅट मसाला टाकूया. जास्त करपवायचं नाहीये. टर्न करून दुसऱ्या साईडला चॅट मसाला लावते. आपली आता चिकन तंदुरी पूर्ण तयार झाले. आपली ही पॅन तंदुरी आता तयार झालेली आहे. तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा
आणि मला तुमच्याकडे काही वेगळी रेसिपी असेल तर शेअर करा. थँक्यू सो मच.